नमस्कार मित्रांनो, मी तुमचा फिजिकल ट्रेनर निटुरे शैलेश. या अगोदरच्या एपिसोडमध्ये व्हिडिओमध्ये आपण काय पाहिले, वेगवेगळ्या प्रकारचे पार्टनर स्ट्रेचिंग असतील किंवा स्टँडिंग स्ट्रेचिंग असेल किंवा सिटिंग स्ट्रेचिंग असेल, या सर्व स्ट्रेचिंगचे प्रकार आपण पाहिलेत. आता या व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहोत, उर्वरित जो भाग होता पार्टनर स्ट्रेचिंगचा तो पाहणार आहोत. चला तर मग आपण काय करूया, पार्टनर स्ट्रेचिंगला सुरुवात करूया. चला आता आपल्याला नेक्स्ट बघायचं, नेक्स्ट काय करायचं बघा, हात साईडला घे थोडंसं, हात साईडला घ्यायचं. करत बसत असताना काय करायचं, ह्या दोन बॉडी आपल्याला उचलायचे, ठीक आहे, पाय जुळवायचे. त्या ठिकाणी तुम्ही या ठिकाणी हिपच्याच थोडंसं पुढे लोअर साईडला वरती बसू शकता, ठीक आहे. तर आता ह्या पुढच्या मसल तुम्हाला उचलायचे, ठीक आहे, म्हणजे लोअर बॉडी तुम्हाला उचलायचे. तर काय करायचं, नीवरती हात नाही द्यायचे, तर थोडंसं याला पाटणं थोडंसं वरती अप करायला लावायचं आणि थाईजला पकडायचं. आपल्याला क्लिप चांगली आहे, साईडला नाही गेले पाहिजे पाय, जुळून असले पाहिजे पाय, ओके. आता काय करायचं, हळूहळू याला उचलायचं आहे, हळूहळू झटके नाही द्यायचे, हळूहळू उचलायचं आहे. होल्ड करायचे एका पॉइंटला, काउंटिंग करायचे, ओके, होल्ड करायचे, डाऊन, बेस्ट. जसं आपण आता लोअर बॉडीचं पाहिलं सेम तशाच पद्धतीने अप्पर बॉडीचं करायचं आहे. अप्पर बॉडीचं करत असताना करायचं, हात पुढे घ्यायचे, सरळ सरळ ठेवायचे, ओके, मान पुढे सरळ असली पाहिजे. आपल्याला सीट व्हायचं आहे कमरेवरती आणि उचलत असताना पुढे नाही तरी हे आपल्या बायसेप ट्रायसेपचे मसल आहेत, तर ह्या ठिकाणी होल्ड करायचं असं आणि हळूहळू पुढे उचलायचं, झटके नाही द्यायचे, हळूहळू उचलायचे. याने कशावरती ताण येतो, तर L1 पासून L5 पर्यंत जे बॅकबोनचं बॅक पेन ज्याला भरपूर असतं अशा लोकांसाठी चांगलं आहे, ओके. काउंटिंग करायचे, हळूहळू रिलॅक्स करायचं, एक काउंटिंग झाली पाहिजे, बेस्ट. चला तर नेक्स्ट काय करायचं, हा जो हात आहे या ठिकाणी एल्बोला असा अँगल तयार करायचं, ओके, इथं अँगल तयार केला, नंतर हात साईड असेल चालेल थोडासा, ठीक आहे, पुढे फ्रंटला या पद्धतीने ठेवायचं. या ठिकाणी इथं आपल्याला अशी क्लिप लावायचे, ओके. क्लिपनंतर काय करायचं, आतमध्ये आपल्याला या ठिकाणी बॅकबोनच्या साईडला LC जवळ या ठिकाणी हळूहळू काय करायचं, प्रेस करायचं, प्रेस करायचं, प्रेस करायचं, पार्टनरला विचारायचं, ओके, त्याने काय खांद्याच्या ज्या मसल आहेत त्या स्ट्रॉंग होतील. असंच लेफ्ट हँडला सुद्धा करायचं, बेस्ट. चल नेक्स्ट काय करायचं आहे, राईट लेग घ्यायचं आहे, ठीक आहे. या ठिकाणी तुम्ही खांद्याचा सपोर्टही घेऊ शकता, सपोर्ट घेऊ शकता आणि हा हिप जवळचा जो भाग आहे हा हा हल्ला नाही पाहिजे, याची दिशा बदलली नाही पाहिजे, ठीक आहे, एका दिशेमध्येच असलं पाहिजे. फ्रंटला पुढे प्रेस करायचं आहे, फ्रंटला पुढे प्रेस करायचं आहे, प्रेस करायचं आहे. याने काय होतं, या ठिकाणी रेक्टस आणि सर्टिडियस म्हणून असे दोन मसल असतात, या थाईच्या समोरच्या मसल असतात, त्याच्यावरती ताण येतो, त्या मसल रेस्ट होतात. काउंटिंग ठेवायचे, या पद्धतीने दोन्ही लेगला आपल्याला करायचे, ओके, रिलॅक्स. नेक्स्ट प्रकार आपल्याला काय करायचं, दोन पायात अंतर घ्यायचे, ओके, दोन पायात अंतर, हातामध्ये अंतर घ्यायचं थोडा या पद्धतीने, ठीक आहे. या ठिकाणी आपण काय केलं आहे, एल्बोजवळ नेजवळ काय केलं आहे, आपण अँगल तयार केला आहे, ठीक आहे. या ठिकाणी नेच्या पुढे फ्रंटला या ठिकाणी असा पाय ठेवायचं आहे, इथं असा अशा प्रकारची क्लिप लावायची, ओके. सेम अशी क्लिप लेफ्ट लेगलाही, राईट लेगला, दोन लेफ्ट दोन्ही लेगला लावायची, ठीक आहे. आता प्रेस करत असताना काय करायचं, हळूहळू पुढे यायचं, पुढे येत असताना जो प्रेस करणार आहे वरचा पार्टनर त्याने काय करायचे, हळूहळू स्वतःचे पाय असे पुढे प्रेस करायचे, प्रेस करायचे, प्रेस करायचे, ओके, हळूहळू प्रेस करत राहायचे, झटके नाही द्यायचे, प्रेस करून ठेवायचे, काउंटिंग ठेवायचे, दोन या पद्धतीने हळूहळू पाठीमागे परत द्यायचे, ठीक आहे, एकदा व्हायब्रेट करायचं, ठीक आहे. नंतर काय करायचं, या पद्धतीने हिपपासून पूर्ण नीपर्यंत या ठिकाणी थोडं हळू नॉर्मलचाच प्रेस करायचं आहे, प्रेस करायचं आहे नॉर्मलचं, गुड, आणि पुन्हा एकदा व्हायब्रेट करायचं, असं दोन्हीही लेगला आपल्याला करायचं, रेस्ट, रिलॅक्स. चला आता नेक्स्ट वज्रासनमध्ये बसायचं आपल्याला. वज्रासन या पद्धतीने आपल्याला कम्फर्टेबल सीट करायचं आहे. या ठिकाणी काय बघा, बसत असताना कम्फर्टेबल बसायचं आहे, या पोझिशनमध्ये बसायचं आपल्याला, ठीक आहे. नंतर काय करायचं, दोन्ही हाताची क्लिप मानेला लावायची अशी, ओके, मानेला लावायचे आणि नंतर या ठिकाणी पाठीमागणं
या पद्धतीने अशा साईडला क्लिप लावायचे आणि हळूहळू काय करायचं प्रेस करायचं पुढे प्रेस करायचं प्रेस करायचं प्रेस करायचं त्याला विचारायचं किती प्रेस करायचं एक पॉईंटला होल्ड करायचं ओके नंतर पाठीचा मणका सरळ ताठ ठेवायचा आहे चला साईडला साईडला चेंज लेफ्ट साईडला चेंज ओके नंतर काय करायचं याच पद्धतीने पाठीमागे पाठीमागे तुमचा पाय या पद्धतीने लावायचा आहे ओके या पद्धतीने पाय लावायचं आहे आणि तुमचे जे एल्बो आहेत एल्बो पाठीमागे प्रेस करायचे थाईवरती आला पाहिजे पूर्ण पाठ या ठिकाणी पाठीचे मणके पूर्ण रिलॅक्स होतात ओके रिलॅक्स चला नेक्स्ट काय करायचं आपल्याला पूर्ण दोन्ही पायातलं अंतर वाढवायचं आपल्याला ठीक आहे दोन पायातलं अंतर वाढवलं ठीक आहे समोर बसायचं आणि या ठिकाणी अशी लावायचे ओके चिंच्या साईडला पार्टनरचे हात घ्यायचे हातामध्ये ठीक आहे या पद्धतीने मी ओढतोय समोरचा व्यक्ती पार्टनर हा स्थिर आहे मी ओढतोय मी ओढतोय ठीक आहे एका पॉईंटला होल्ड करायचं होल्ड करायचं ठीक आहे काउंटिंग ठेवायचे या पद्धतीने रिलॅक्स यानं काय होतं या थाईच्या मसल ज्या आहेत रनिंग करत असताना किंवा वर्क असताना या थाईच्या मसल खूप कामाला येत असतात आपल्याला आणि त्या रेस्ट होण्यासाठी किंवा त्याची स्ट्रेंथ वाढण्यासाठी हे करणं खूप गरजेचं आहे रिलॅक्स चला मित्रांनो आता आपल्याला काय करायचं आहे पुढील नेक्स्ट स्ट्रेचिंगचा प्रकार म्हणण्यापेक्षा आपल्याला बॉडी पूर्ण व्हायब्रेट करायची व्हायब्रेट केल्यानंतर बॉडी काय होते रिलॅक्स होत असते तर सुरुवात करून करूया आपण आसपासनं करायचे अँकलच्या शेवटचा जो भाग आहे इथं आपण पायाची सुरुवात होते ठीक आहे लेगची सुरुवात होते इथं या ठिकाणी आपण काय करू शकतो या ठिकाणी याला या पद्धतीने मसाज करू शकतो असं ठीक आहे टाचेचा हा भाग या ठिकाणी हळूहळू प्रेस करायचं आहे अशी क्लिप लावायची या ठिकाणी प्रेस करायचं आहे ओके नंतर काय करायचं आहे या पद्धतीने काप्सला हळूहळू या ठिकाणी गॅस्ट्रोकन मसल असतात या ठिकाणी ह्या डेव्हलप होत असतं आणि ह्या रेस्ट होण्यासाठी किंवा डेव्हलप होण्यासाठी त्या ॲक्टिव्ह होण्यासाठी आपल्याला ह्या गोष्टी करणं खूप गरजेचं आहे तसंच ब्लड सर्क्युलेशनसुद्धा व्यवस्थित होऊ शकतं ज्यांचं न्यूरोचा वगैरे प्रॉब्लेम असतो ब्लड सर्क्युलेशनचा प्रॉब्लेम असतो किंवा कधी कधी आपल्याला काय होतं माझ्या वायू जे म्हणतो आपण किंवा मसल अशा ताटल्या जातात किंवा मसल अशा ताणल्या जातात कधी कधी आपल्याला नाही का पायाला गोळा वगैरे येतो तर हे कमी होण्यासाठी ह्या गोष्टी करणं खूप महत्त्वाचं आहे बऱ्याच कारण या ठिकाणी आपले मसल ताणल्या तर त्या ते लॉक निघण्यासाठी किंवा रेस्ट मिळण्यासाठी आपल्याला हे करणं खूप गरजेचं आहे त्यासाठी काय करायचं या पद्धतीने असं लहान लहान हाताने वायब्रेट ही करू शकतो आपण या पद्धतीने थाईजवरती याच्या पाठीमागच्या मसल आहेत ह्या बायसेप बायसेप म्हणजे दोन या ठिकाणी काय होतं बायसेप फेमेरियस नावाच्या मसल असतात थाईजमध्ये त्या रेस्ट करायचे आहेत आपल्याला ठीक आहे या पद्धतीने वायब्रेट करायचं आहे इथून एवढा जो भाग आहे ह्या ग्लूटिलियस मसल म्हणून असतात त्याही आपल्याला काय करायचे वायब्रेट करायचे रनिंग करत असताना किंवा वर्कआउट करत असताना सगळ्यात महत्त्वाचा भाग जो असतो तो थाईज आणि काप्स या ठिकाणी अशी क्लिप लावायचे जसं आपण ह्या लेगचा थाईज मसाज करतोय सेम त्याच पद्धतीने लेफ्टही मसाज करायचं आहे नंतर काय करायचं तर पाठीच्या मणक्याकडे यायचं ठीक आहे इथून सी ओ अशा ज्या मसल आहेत पाठीमागच्या शेवटच्या आपण जे म्हणतो माकडावर शेवटच्या टोकापासून आपल्याला पाठीच्या मणक्या मानेच्या मणक्यापर्यंत सगळ्या मसल्स आपल्याला मणक्याचा व्यायाम आपल्याला मसाज करायचा आहे ठीक आहे तर सी ओ 1 2 3 3 पर्यंत असतात पुन्हा काय असतं यस 1 2 3 नंतर सुरू होतात L1 L1 L2 L3 L5 मसल आहेत हे जे मणके ठीक आहे हे मणके जास्त जणांचे पेन होतात ठीक आहे त्यासाठी काय करायचं एक एक मणका पकडायचं त्या ठिकाणी हळूहळू प्रेस करायचं जास्त प्रेस नको हलका हलका प्रेस करायचं L1 to L5 पर्यंत ठीक आहे नंतर टी सिरीज आहे
ठीक है जो आपले छाती चा रास्तो जर रीब मन तो आपन रीब है रीब ला कनेक्ट आस्ता अच्छा वन टू टी वन टू टी ट्वेल्व परेंट ते ठीक है नहीं और आपले क्या करें इसे पीछे मसाज करें इसे टी वन टू टी ट्वेल्व परेंट त्याला कनेक्ट असतं तसेच पुढचा जो भाग आहे तो आहे मानेचा सी वन पासनं सी सेवन पर्यंत ठीक आहे एक एक मणके पकडायचे मानेपर्यंत जायचं आपल्याला ठीक आहे शोल्डरचे मसल रेस्ट करून घ्यायचे बायसेप ट्रायसेप ठीक आहे या पद्धतीने आपल्याला लहान लहान शॉक द्यायचे व्हायब्रेट करायचे या पद्धतीने आपण व्हायब्रेट करू शकतो ओके रिलॅक्स चला मित्रांनो आता आपण काय पाहिलं आता आपण पार्टनर स्ट्रेचिंग पाहिली याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण स्टँडिंग स्ट्रेचिंग पाहिले सिटिंग स्ट्रेचिंग पाहिले आता पार्टनर स्ट्रेचिंग पाहिले तर या स्ट्रेचिंगचा उपयोग खूप मोठ्या प्रमाणात प्रत्येक खेळाडूला होणार आहे जो वर्कआउट करतो आहे जिम वर्कआउट करत असेल किंवा आपण कुठलेही वर्कआउट करत असतील तर त्या लोकांसाठी हे खूप महत्त्वाचं आहे यानं काय होतं आपल्या मसल डेव्हलप होतात त्याचबरोबर या ठिकाणी आपल्या शरीरातलं ब्लड सर्क्युलेशन वगैरे म्हणतो हे सुद्धा या ठिकाणी डेव्हलप होत असतं म्हणून पार्टनर स्ट्रेचिंग सिटिंग स्ट्रेचिंग आणि स्टँडिंग स्ट्रेचिंग हे कंपल्शन करायचं म्हणजे करायचं वर्कआउटच्या अगोदर करा आणि वर्कआउट झाल्यानंतरही करा बॉडी पूर्ण रेस्ट करायची आपल्याला आणि मगच आपण आपली त्या ठिकाणी वर्कआउट समाप्त करू शकतो किंवा संपवू शकतो तर याच पद्धतीने आपले नेक्स्ट व्हिडिओ येणार आहेत वेगवेगळ्या प्रकारचे तर व्हिडिओ नक्की बघत राहा आणि आनंदी राहा थँक्यू